नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर। आताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी आपण बघू शकता। तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणारे उमेदवारांचं आंदोलन। बघा, पोलीस भरती संधी देण्याच्या मागणीसाठी नागपुरात आंदोलन, नागपुरात आंदोलन करण्यात आलेलं आहे मित्रांनो। का करण्यात आलेलं आहे? तर पोलीस भरतीत संधी देण्याच्या मागणीसाठी, म्हणजे वयोमर्यादा वाढवून द्या, एक तरी संधी द्या, अशी मागणी उमेदवारांनी अजून परत केलेली आहे। तर एक संधी वाढवून द्या याबद्दल अनेक निवेदन देण्यात आलेले आहेत। ते निवेदन पण मी तुम्हाला दाखवतो, भरपूर निवेदन देण्यात आलेले आहेत, परंतु त्याबद्दल कुठलाच निर्णय मागच्या वेळी घेण्यात आलेला नाही। मग उमेदवार परत जागे झालेले आहेत आणि परत याबद्दल आंदोलन सुरू करत आहेत की एक संधी आम्हाला पोलीस भरतीमध्ये द्या, कारण मागच्या वेळी कोरोना काळात भरती प्रक्रिया झालेली नाहीत आणि मध्ये एक पण भरती झाली नाही, त्यामुळे आमची ही एकच मागणी आहे म्हणून, कारण भरतीमध्ये आम्हाला संधीच मिळाली नाही। मग एक संधी द्या, आम्ही वयोमर्यादा वाढून द्या असं नाही म्हणत आहोत की एक संधी वाढून द्या असं म्हणत आहोत, अशी घोषणा करत उमेदवार आंदोलन करत आहेत आणि द्यायलाच पाहिजे, एक तरी संधी उमेदवारांना द्यायला पाहिजे, कारण उमेदवारांचं हे भवितव्यस्त आणि उमेदवारांची ही गरज आहे आता सध्या तरी। आणि विचार करायला गेलो आपण, हे नाही की उमेदवारांना म्हणजे हे नियमाच्या बाहेर आहे असं, तर मित्रांनो असं काही नाही, कारण 2 वर्ष वयोमर्यादा वाढून देण्यात आली होती मागच्या वेळी 2 वर्ष, आणि बघा कोरोना काळात भरती झाली नाही, तिथे उमेदवारांचे 2 वर्ष काय झाले, वाया गेले। आता 2 वर्ष वाया गेले, मग त्यामुळे 2 वर्ष वयोमर्यादाही वाढवून देण्यात आली होती, परंतु त्यामध्ये 1 वर्ष भरती झाली, बाकीचं 1 वर्ष वाया गेलं ना उमेदवारांचं, त्यामुळे एक संधी शासनाने विचार करायला पाहिजे आणि एक संधी या उमेदवारांना द्यायला पाहिजे, कारण 50-60 हजार उमेदवार असे आहेत जे भरती प्रक्रियेपासून हुकलेले आहेत, संधीमुळे एक संधीमुळे हुकलेले आहेत, वयोमर्यादामुळे हुकलेले आहेत। तर या उमेदवारांना संधी द्यायला पाहिजे असं माझं मत आहे आणि आपल्या चॅनलकडून पण आपली मागणी आहे शासनाला की वयोमर्यादामध्ये एक संधी या उमेदवारांना दिलीच पाहिजे। हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे बघा किती निवेदन देण्यात आले आहेत मागच्या वेळी, बघा तुम्ही बघू शकता पूर्ण फोटो बघा। अनेक मंत्रिमंडळांना उमेदवार भेटलेले आहेत, अनेक जणांना एवढे निवेदन दिले आहेत, तरी पण एवढे निवेदन दिले आहेत तरी पण याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही आणि कुठलाही मंत्री साहेबांनी अजून असं आश्वासन दिलं नाही की संधी मिळेल म्हणून, तर काहीच नाही मित्रांनो, अजून काहीच याबद्दल खुलासा नाही। बघू आता काय होतं काय नाही, शासनाने जर यावरती विचार केला, गृह विभागाने जर यावरती विचार केला, तर 100% उमेदवारांना एक तरी संधी मिळू शकते वयोमर्यादात, आणि पुन्हा लिंक ओपन होऊ शकते अर्ज भरण्याची, आणि लिंक ओपन झाली तर मग या उमेदवारांना अर्ज भरता येईल, भरता येईल म्हणजे अजून निर्णय काहीच नाही, बघू आता पुढे काय होतं काय नाही। ओके, नमस्कार मित्रांनो, आज आहे 10 जून, तर इंट्राडे ट्रेडिंगबद्दल आपण माहिती बघत आहोत। 10 जूनचा आपण निफ्टी 50चा चार्ट बघणार आहोत, इथून इथपर्यंत आहे, इथून ते इथपर्यंत 10 जूनचा चार्ट आहे। सुरुवातीलाच मित्रांनो एक छोटा प्रॉफिट आपण बुक केलेला, इथे बघा मार्केटतून खाली पडलं, इथे पी वाय करून एक चांगला प्रॉफिट कमवलेला आहे। त्यानंतर दुसरा ट्रेड इथे घेतला होता, बघा इथे मार्केटवरती गेलं तर इथून पोझिशन समजली की मार्केटवरती जाईल आणि इथे पण एक छोटा मोठा प्रॉफिट झालेला आहे। अशा पद्धतीने आजच्या दिवशी निफ्टी 50 एंट्राडे ट्रेडिंग करून एक चांगला प्रॉफिट इथे झालेला आहे मित्रांनो। तुम्हाला पण जरी प्रॉफिट कमवायचं असेल तर आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, आणि मी जे पण तुम्हाला ट्रिक्स आणि माहिती देत आहे एंट्राडे ट्रेडिंगबद्दल ती पूर्णपणे शिकत चला, संपूर्ण तुम्हाला नॉलेज मी ट्रेडिंगबद्दल देत आहे, तर एक गोष्ट तुम्ही शिकलात ना तुम्ही बरोबर प्रॉफिट कमवाल मित्रांनो। ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद।